नमस्कार, मी श्रुतीज कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण मसाला खिचडी कशी बनवायची ती बघणार आहोत। तर आता थंडीचा सीझन आहे आणि या सीझनमध्ये भरपूर भाज्या येतात आणि या थंडीमध्ये ज्या भाज्या येतात त्याला एक वेगळीच चव असते। त्यामुळे आपण या मिक्स भाज्या किंवा वेगवेगळ्या भाज्या वापरून बरेच पदार्थ बनवत असतो। त्यातलाच एक पदार्थ म्हणजे खास थंडीमध्ये बनवली जाणारी ही मसाला खिचडी। या पदार्थाला बरीच नावे आहेत। कोणी मसाला खिचडी म्हणतात, तर कोणी डाळ खिचडी, कोणी खिचडी भात, तर कोणी मिक्स व्हेजिटेबल खिचडी म्हणतात। तुम्ही याला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तर ही खिचडी परफेक्ट कशी बनवायची याच्या काही मी टिप्स इथं दिल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। तर सर्वात आधी मी इथे 1.5 कप तांदूळ घेतले। मी इथे कालामुश तांदूळ घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, काही हरकत नाही। अर्धी वाटी तुरीची डाळ, पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ व्यवस्थित धुवून घेऊया। आता हे डाळ तांदूळ व्यवस्थित स्वच्छ झालेले आहे। यामध्ये पाणी घालूया आणि 15 ते 20 मिनिट सोक करायला ठेवूया। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर श्रुतीज कॉर्नरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा। डाळ तांदूळ तयार होतात तोवर आपण फोडणीचं साहित्य करूयात। पाव वाटी कॉर्न, पाव वाटी ग्रीन मटार, 3 ते 4 काजू, आलं लसूण पेस्ट, 3 ते 4 छोटे चमचे शेंगदाणे, आवडीनुसार तुम्ही घेऊ शकतात, एक मोठा उभा कट केलेला कांदा, पाव वाटी बारीक कट केलेले गाजर, पाव वाटी बारीक कट केलेला पालक, एक मीडियम आकाराचा बारीक कट केलेला टोमॅटो आणि चवीनुसार कोथिंबीर। फोडणीसाठी साहित्य बघूया। जिरं मोहरी, लाल मिरची पावडर, तेजपत्ता, हळद आणि गरम मसाला। आता आपले डाळ तांदूळ सुद्धा छान भिजून झालेले आहे। फोडणीसाठी तेल, आता गॅस ऑन करून कुकरमध्ये तेल टाकायचं आहे। त्यामध्ये आता आपण जिरं मोहरी टाकणार आहे। जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकूया। 15 ते 20 सेकंद छान परतून घेऊया। आता उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे। कांद्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया। कांद्याला छान हलकासा ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे। आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत। 15 ते 20 सेकंद परतून घेऊया। आता बारीक कट केलेला टोमॅटो घालूया। 2 ते 3 मिनिट छान परतून घेऊया। टोमॅटोला छान रंग सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोला आता छान रंग सुटला आहे। तर मी तेजपत्ता घालायला सुरुवातीला विसरली, त्यामुळे मी आता घालत आहे। जिरं मोहरी टाकल्यानंतरच तेजपत्ता टाकायचा। आपल्या टोमॅटोला छान रंग सुटलाय। आता आपण त्यामध्ये कट केलेला गाजर घालतोय। पंधरा ते 20 सेकंद छान परतून घ्यायचं।
आता त्यामध्ये कॉर्न घालायचे। कॉर्नसुद्धा छान परतून घ्यायचे। 1 ते 2 मिनिट परतून घेऊया। मी यामध्ये तेजपत्ता टाकायचं विसरलेलं आहे, त्यामुळे मी आत्ता टाकते। ॲक्च्युली जिरं मोहरी टाकल्यानंतर लगेचच तेजपत्ता टाकायचा। आपल्या फोडणीला छान तेल सुटलेलं आहे। आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेला पालक टाकते आहे। तो पण छान 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचा। इथे मी एका बाउलमध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला खालीच एकत्र केलेला आहे, जेणेकरून ऐन वेळेवर फोडणी जळत नाही। तर इथे मी एका बाउलमध्ये लाल मिरची पावडर 4 चमचे घेत आहे। चिमूटभर हळद घेते आहे आणि चिमूटभर गरम मसाला। इथे मी राज गरम मसाला यूज केला आहे। आता आपल्याला यामध्ये काजू टाकायचे आहे। काजू जर अगोदर टाकले तर ते जळून जातात, म्हणून मी काजू लास्टला टाकलेले आहे। आता ग्रीन पीस टाकते आहे आणि छान 1 मिनिट परतून घ्यायचं आहे। हे ग्रीन मटार हे पण शेवटीच टाकायचे। तर आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला जो आपण मिक्स केलेला आहे तो घालूया आणि 15 ते 20 सेकंद छान परतून घेऊया। तुम्ही बघू शकता भाज्यांना छान कोटिंग आलेलं आहे आणि फ्लेवर पण जबरदस्त येतोय। आता यामध्ये जे आपण डाळ तांदूळ आपण भिजवून घेतलेले आहेत ते घालूया। आता हे छान मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये पाणी घालायचं आहे। इथे मी 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे। पाणी नेहमी शक्यतो गरम करूनच घालावे। इथे मी 2.5 वाट्या पूर्ण डाळ तांदूळ मिक्स होते त्याप्रमाणे 2.5 ग्लास पाणी टाकलेले आहे। चवीनुसार मीठ टाकून घेते आहे। इथे तुम्ही जर तुम्हाला मऊ खिचडी लागत असेल तर 3 ग्लास सुद्धा पाणी टाकू शकतात। आता आपण झाकण लावून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 1 ते 2 शिट्टी होऊ द्यायची आणि 5 मिनिट एकदम लो हीटवर होऊ द्यायचं। आता इथे 2 शिट्ट्या मी होऊ दिल्या आहे आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिट होऊ दिले आहे। वाफ पूर्ण जाऊ द्यायची। वाव, मस्त रंग बघा किती छान आलाय आणि याची कन्सिस्टन्सी पण खूप छान आली आहे। परफेक्ट असा मऊ भात झालेला आहे। ही परफेक्ट अशी मसाला खिचडी तयार आहे। चला तर मग आपली झटपटीत अशी मिक्स व्हेजिटेबल आणि मसाला खिचडी आपण सर्व करून घेणार आहोत। आणि आता आपण कोथिंबीरने छान गार्निश करूया आणि साजूक तूप खूप छान लागतं खिचडीवर। आपली ही मिक्स व्हेजिटेबल तसेच मसाला खिचडी तयार आहे आणि रंगसुद्धा जबरदस्त दिसते। लोणचं, पापड आणि सॅलड सोबत छान लागते। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा। धन्यवाद।